नमस्कार मित्रांनो, वैशालीमुळे या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आणि आज आपण मुलांच्या आवडीची अशी काळ्या चण्याची भाजी करणार आहोत. शक्यतो मुलांना कडधान्य आवडत नाही, तर आज आपण ताकातले चणे करणार आहोत, जेणेकरून ही भाजी मुलांना खूप आवडेल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर आपण सुरुवात करूया. मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात आपण तेल घालून घेऊयात. दोन पळ्या मी इथे तेल घातले. आता तेल गरम होतंय, तर ताकातले चणे बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी काळे चणे घेतले आहेत, उकडून कुकरला लावलेले. त्यात उकडताना थोडासा सोडा चिमूटभर आणि मीठ घालायचं. ताक घेतलेला आहे इथे, तुम्ही इथे पाहू शकता. कोथिंबीर घेतली आहे, थोडे कढीपत्ता घेतलाय आणि हिरवी मिरची घेतली आहे. एक मोठी मिरची घेतली आहे, त्याचे मी हे तुकडे करून घेतले. आणि एक मोठा चमचा इथे मी बेसन पीठ घेतलेला आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊयात. तेल गरम झालेलं आहे, तेलात आपल्याला जिरं घालायचं. मोहरी हळद घालूयात. त्याचबरोबर आपल्याला इथे हिंग घालून घ्यायचं. कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, परतून घ्यायचं इथे. मिरची आणि कढीपत्ता इथे चांगलं तडतडलं आहे, तर आता आपण इथे एक मोठा चमचा धण्याची पावडर घालून घ्यायची. लाल तिखट घालायचं. हे विकतचं लाल तिखट आहे, जास्त तिखट नाहीये. आता आपण चणे घालून घेऊयात. आता आपण इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता भाजीला खूप छान रंग आलाय. तितकीच खायला सुद्धा ही भाजी छान लागते. आपण इथे हे एक मोठा चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे, हे आपल्याला या ताकात घालून घ्यायचंय. आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही इथे पाहू शकता बेसन पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे आपण भाजीत घालून घेऊयात. यात अजून थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला इथे. थोडंसंच घालायचं, मिक्स करायचं व्यवस्थित. तुम्ही इथे पाहू शकता खूप छान असा कलर आलाय भाजीला. आता इथे आपण झाकण ठेवून 5 मिनिट आपण भाजीची वाफ घेऊयात. 5 मिनिट झालेले आहेत इथे. आता आपण भाजी चेक करूयात. भाजीमध्ये आपण इथे कोथिंबीर घालून घेऊयात.
गॅस बंद करूयात. भाजी आपली तयार झालेली आहे. भाजी आता आपण इथे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ताकातले चणे इथे खाण्यासाठी तयार आहेत. ही भाजी तुम्ही सुकी सुद्धा करू शकता. मी थोडीशी त्यात ग्रेव्ही धरलेली आहे. मुलांना खूप आवडेल. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.